नमस्कार. माझ्या तरुण उत्साही आणि ऊर्जावान मित्रमैत्रिणींनो, सर्वप्रथम तुमचं स्किल्स संवाद या नवीन चॅनलवर मनपूर्वक स्वागत. मी आहे तुमचा होस्ट आशिष देशपांडे. मी गेली 30 वर्षाहून अधिक काळ IT सर्व्हिसेस इंडस्ट्रीशी निगडीत आहे आणि स्किल्स संवाद हा माझा नवीन उपक्रम आहे. मी जरी IT शी संबंधित असलो तरी स्किल्स संवाद फक्त IT इंडस्ट्रीवर केंद्रित नसणार आहे. यात नक्की काय आहे आपण आज माहिती करून घेऊ. तुम्ही या चॅनलपर्यंत पोहोचलात म्हणजेच तुम्ही तुमच्या करिअरबद्दल किती जागरूक आहात, काहीतरी नवीन शिकायची तयारी ठेवता आणि भविष्यासाठी किती गंभीर आहात हेच दर्शवतं. चॅनलच्या नावावरून तुम्ही विचार करत असाल की या चॅनलवर तुम्हाला नोकरी, व्यवसाय, कौशल्य विकास या विषयावर काही उपयोगी, प्रॅक्टिकली ॲप्लिकेबल माहिती मिळेल का? तर येस, यू आर ॲब्सोल्युटली राईट. तुमचं वाटणं अतिशय योग्य आहे. यू आर ॲट द राईट प्लेस अँड ॲट द राईट टाइम. राईट टाइम यासाठी की आज जगात खूप उलथापालथी घडत आहेत, खूप काही नवीन निर्माण होत आहे, खूप नवीन नवीन फील्ड्स पुढे येत आहेत आणि या क्षेत्रात अनेक नवीन नवीन संधी निर्माण होत आहेत. या संधी आपल्याला कशा टॅप करता येतील हे माहिती करून घेण्यासाठी हे चॅनल वाहिलेले असेल. म्हणूनच यू आर ॲट द राईट प्लेस अँड ॲट द राईट टाइम. कारण कर्तृत्व गाजवायची हीच ती वेळ आहे. पुढे जाण्याआधी तुम्हाला एक प्रश्न आहे. नॉलेज म्हणजे ज्ञान आणि स्किल्स म्हणजे कौशल्य, या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत का? तुम्हाला काय वाटतं? खाली कॉमेंटमध्ये लिहून कळवा. मित्रांनो, मध्यंतरी व्हॉट्सअपवर एक जोक आला होता. 3च वाक्याचा जोक होता. पहिलं वाक्य होतं, आमच्याकडे गावात माणसांना काम नाही. दुसरं वाक्य होतं, आमच्या गावाकडे कामाला माणसं नाहीत. पहिलं वाक्य माणसांना काम नाही, दुसरं वाक्य कामाला माणसं नाही आणि तिसरं वाक्य फार मार्मिक होतं. ते म्हणजे कारण असलेली माणसं कामाची नाहीत. म्हणजे उपलब्ध असलेल्या माणसांकडे ते काम करण्यासाठी जे कौशल्य लागतं ते नाही. हा विनोद असला तरी एक गंभीर विदारक सत्य आहे. आपण सगळेच म्हणतो की आजचं जग ज्ञान आधारित आहे, म्हणजेच नॉलेज बेस्ड आहे. पण थोडं थांबून विचार करूया, आजच्या जगात फक्त ज्ञान पुरेसं आहे का? आज भारतात सुमारे 1.5 कोटी विद्यार्थी दरवर्षी पदवीधर होतात आणि त्यातले फक्त 45% एम्प्लॉयबल असतात, म्हणजे ज्यांना नोकरी मिळू शकते. याचा अर्थ हा की 100 पैकी 55 विद्यार्थी डिग्री असली तरी त्यांना ते ज्ञान नोकरी मिळण्यासाठी उपयोगी नसतं, कारण त्यांच्याकडे योग्य ते कौशल्य नसतं. दुसरीकडे सध्या 90 लाखाहून अधिक नोकऱ्या खुल्या आहेत आणि हे आकडे माझे नाहीत, तर लिंक्डइनचा जॉब रिपोर्ट आहे त्यानुसार मी सांगतोय. अर्थात हे आकडे फॉर्मल सेक्टर जॉबचे. इन्फॉर्मल किंवा गिग जॉब्स पकडले तर आकडा आणखीन खूप वाढेल. तर सध्या 90 लाखाहून अधिक नोकऱ्या खुल्या आहेत, पण कंपन्या म्हणतात की आम्हाला योग्य माणसं मिळत नाहीत. हे चित्र खरं तर विरोधाभासी आहे. एकीकडे जॉब्स आहेत, दुसरीकडे तरुण आहेत, पण स्किल्स नसल्यामुळे त्या तरुणांना रोजगार मिळू शकत नाही. आपली शिक्षण पद्धती अजूनही थिअरी केंद्रित आहे. म्हणजेच इंडस्ट्रीमध्ये लागणारे प्रॅक्टिकल स्किल्स, उदाहरणार्थ कम्युनिकेशन, टीमवर्क, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, डिजिटल लिटरसी, डेटा हँडलिंग, कस्टमर हँडलिंग किंवा कॉम्प्युटरची एखादी भाषा, स्क्रिप्ट किंवा टूल इत्यादी इत्यादी. आजकाल ही लागणारी स्किल्स अनेकदा कॉलेजमध्ये शिकवली जात नाहीत. परिणामी विद्यार्थी जॉब रेडी नसतात. जॉब रेडी म्हणजे असलेल्या नोकऱ्या ज्यांना मिळू शकतील आणि त्या नोकऱ्यांमध्ये ते व्यवस्थित काम करू शकतील, त्याला जॉब रेडी म्हणायचं. म्हणजे शिक्षण घेतलं पण उद्योगासाठी किंवा नोकरीसाठी तयार नाही, त्याला जॉब रेडी नसणं म्हणायचं. ही एक फार मोठी दरी आहे, ज्याला आपण स्किल गॅप असे म्हणू शकतो. आता सरकार किंवा खासगी संस्था काय करतात? सुदैवाने गेल्या काही वर्षात यात बदल सुरू झालाय. सरकारने आणि काही प्रगत शिक्षण संस्थांनी यावर लक्ष केंद्रित केलंय. उदाहरणार्थ स्किल्स इंडिया मिशन यांनी आतापर्यंत 1.5 कोटीहून अधिक तरुणांना प्रशिक्षित केलेलं आहे. किंवा PM कौशल विकास योजना, या देशभरात 7,000 पेक्षा जास्त ट्रेनिंग सेंटरला सरकारने स्किल शिकण्यासाठी मान्यता दिलेली आहे. त्याच वेळेस AICTEचे इंटर्नशिप पोर्टल आहे. यात लाखो विद्यार्थ्यांना रजिस्टर करून त्यांना इंटर्नशिपचा अनुभव देण्यात आलेला आहे. आणि खाजगी क्षेत्रात सुद्धा तुम्हाला माहिती असेल तर कोर्सेरा, युडेमी यासारख्या अनेक संस्था किंवा TCSचे आयॉन नावाचे पोर्टल आहे, शिवाय NSDC म्हणजे नॅशनल स्किल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन यासारखे प्लॅटफॉर्म, या सर्वांनी स्किल देण्यासाठी कंबर कसलेली आहे. हे सर्व कशासाठी?
महाराष्ट्राच्या संदर्भात बोलायचे झाले तर मित्रांनो, महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात लक्षावधी कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे आणि त्यातून अनेक उद्योग सुरू झाले आहेत किंवा होण्याच्या मार्गावर आहेत. $1 ट्रिलियन अर्थव्यवस्थेकडे आपली वाटचाल सुरू आहे. या उद्योगांना खूप मोठ्या प्रमाणावर वेगवेगळी कौशल्य आत्मसात केलेले तरुण तरुणी लागणार आहेत. आपल्याच राज्यात निर्माण होणाऱ्या उद्योगांमध्ये रोजगार प्राप्त करण्यासाठी आपली महाराष्ट्राची तरुण पिढी सक्षम असायला हवी की नाही. शिवाय AI, ऑटोमेशन, डेटा अनालिटिक्स, फिनटेक, एज्युटेक, हेल्थ टेक म्हणजे हेल्थकेअर मधली टेक्नॉलॉजी, ॲग्रीटेक किंवा ग्रीन एनर्जी हे सर्व नवीन नवीन फील्ड झपाट्याने वाढत आहेत आणि जिथे नोकऱ्यांव्यतिरिक्त व्यावसायिक किंवा उद्योजक बनण्याच्या संधी सुद्धा निर्माण होत आहेत. मराठी युवकांना या नवीन नोकरी आणि व्यवसायाच्या संधी टॅप करण्यासाठी त्यांना या क्षेत्रांची आणि त्यात यशस्वी होण्यासाठी लागणाऱ्या कौशल्यांची माहिती करून देणे गरजेचे झाले आहे. आणि त्यासाठीच आम्ही स्किल संवाद हा YouTube चॅनल घेऊन आलेलो आहोत. AI ने सध्या जगात धुमाकूळ घातला आहे, हे आपण बघतच आहोत. आज 10-15 वर्षांचा अनुभव असलेले लोक सुद्धा विचारतात की AI मुळे माझं करिअर कुठे चाललंय, मला नवीन स्किल्स शिकायची गरज आहे का. बरं, मी नवीन स्किल शिकेन सुद्धा, पण प्रश्न पुढे येतो की आपण ज्या कौशल्यांवर विश्वास ठेवतोय, जी नवीन कौशल्य आपण आत्मसात करणार आहोत, ती पुढील काही वर्ष तरी टिकतील का आजच्या AIच्या जमान्यात, की त्यानंतर लगेच आणखीन काही नवीन स्किल शिकावी लागणार आहेत. आपण त्यावरही चर्चा करू. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम म्हणतंय की पुढल्या 5 वर्षात 44% 44% नोकऱ्यांमध्ये लागणाऱ्या कौशल्यांमध्ये बदल होणार आहेत. म्हणजेच लोकांना पुढल्या 5 वर्षात आणखी नवीन स्किल्स शिकावी लागतील. मॅकेन्झी ग्लोबल इन्स्टिट्यूटच्या अंदाजानुसार 2030 पर्यंत जगात सुमारे 38 कोटी लोकांना नवीन स्किल शिकावे लागतील. 38 कोटी हा आकडा तसं म्हणतात तर जगाच्या लोकसंख्येच्या 5% आहे. पण माझ्या अंदाजाने हा आकडा खूप कमी आहे. मला वाटतं याच्यापेक्षा अनेक पट जास्त लोकांना नवीन स्किल्स शिकावी लागणार आहेत. आणि स्किल्स शिकणं हे चालू ठेवावं लागणार आहे. म्हणजे थोडक्यात लर्निंग ही एक आयुष्यभर चालणारी प्रक्रिया बनणार आहे. ही सर्व क्षेत्र नॉलेज बेस्ड आहेत आणि नॉलेज बेस्ड आहेत म्हणूनच स्किल्स बेस्ड आहेत. कारण नुसतं नॉलेज मिळून उपयोग नाही, तर ते नॉलेज वास्तवात कसं वापरता येईल यासाठी आपल्याला स्किल्स लागतील. ही स्किल्स प्राप्त करायला हवी, पण ती कुठे शिकता येतील, शिकल्यावर त्या क्षेत्रात करिअरच्या काय संधी मिळतील, काय करिअर घडवता येईल, हे सर्व आपण या चॅनलमधनं जाणून घेणार आहोत. जर आपण नोकऱ्यांवरच फक्त लक्ष केंद्रित करणार आहोत का, तिथेच थांबणार आहोत का, तर नाही. हा चॅनल मराठीत काढण्याचा एक महत्वाचा उद्देश फक्त मराठी माणसाला नोकरीसाठी कौशल्यांची माहिती देणं इतकाच नाही, तर मराठी माणसाला स्वावलंबी बनवून नोकऱ्या निर्माण करणारा बनवणं म्हणजेच व्यावसायिक उद्यमशील बनवणं हा सुद्धा आहे. आणि मराठी माणूस स्पर्धेच्या युगात मागे राहायला नको असं वाटत असेल तर आपण व्यवसायाच्या संधी हेरून उद्योगांवर पकड मिळवायलाच हवी. मिळवायलाच या शब्दावर मी जास्त वजन देतोय, कारण ज्यांच्या हातात उद्योग असतात तेच अर्थजगतावर ताबा मिळवतात. लक्षात ठेवा, परत ऐका, ज्यांच्या हातात उद्योग असतात तेच अर्थजगतावर ताबा मिळवतात आणि ज्यांचा ताबा अर्थजगतावर आहे तेच आपल्या शहरावर, राज्यावर, देशावर, जगावर राज्य करू शकतात. गेल्या 100-150 वर्षांचा इतिहास हेच सांगत आहे की सध्या दिवस तलवारीच्या जोरापेक्षा आर्थिक बळावर राज्य करण्याचे आहेत. ज्याची आर्थिक सत्ता त्याचीच मत्ता, हे मराठी तरुणांनी सतत लक्षात ठेवावं. त्यामुळे आपण उद्योगधंद्यात पुढे नाही आलो तर मुंबईसारख्या शहरांमध्ये महागाईमुळे गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंब शहरापासून आणखीन दूरच्या उपनगरांमध्ये फेकले जाईल. आर्थिक रेटा म्हणजेच इकॉनॉमिक फोर्स हा दिसत नाही, पण अतिशय ताकदीचा असतो. हे चित्र बदलणं आपल्याच हातात आहे आणि आपल्याला प्रयत्नपूर्वक बदलायचंय. आधीच्या पिढ्यांसारखे नोकरदारच राहायचं की व्यावसायिक उद्यमशील व्हायचं हे ठरवायला हवं. त्यांना उद्यमशील व्हायचं असेल त्यांना या प्रक्रियेत सहाय्य करणं हे या चॅनलचं एक महत्वाचं उद्दिष्ट आहे. म्हणून स्वतःचा व्यवसाय किंवा उद्योग उभारण्यासाठी सुद्धा आपण पॉडकास्टमध्ये मार्गदर्शन करणार आहोत. सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे ती एंटरप्रेन्योरशिपची, म्हणजेच व्यवसायात यशस्वी होण्यासाठी
जे काही करावं लागतं ते सर्व. भारत आज स्टार्टअपचा देश बनलाय, स्टार्टअपचा हब झालाय. स्टार्टअप इंडियाच्या पोर्टल अनुसार आज भारतात 1.25 लाखाहून अधिक स्टार्टअप्स रजिस्टर्ड आहेत आणि या सर्व स्टार्टअप्सनी मिळून साधारण 1 कोटीपेक्षा अधिक रोजगार आजवर ऑलरेडी निर्माण केलेला आहे. यातले बरेच स्टार्टअप्स लहान शहरातल्या तरुणांनी सुरू केलेले आहेत. या टियर 2 शहरात देखील आजच्या घडीला 10हून अधिक युनिकॉर्न्स आहेत. युनिकॉर्न म्हणजे माहित नसेल तर सांगतो. युनिकॉर्न म्हणजे ज्या कंपनीचं एकंदर बाजार मूल्य $1 बिलियन पेक्षा अधिक आहे तिला युनिकॉर्न म्हणतात. आणि $1 बिलियन म्हणजे आजच्या हिशोबाने 9,000 कोटी रुपये. आजच्या घडीला किमान 10 युनिकॉर्न स्टार्टअप्स भारतातल्या टियर 2 शहरात ऑलरेडी निर्माण झालेले आहेत. याचा अर्थ हाच की तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर फक्त नोकरीत नाही तर स्वतःचे काही निर्माण करणं ही देखील एक खूप मोठी संधी आहे. स्टार्टअप इकोसिस्टीमचा फायदा करून घ्या आणि स्वतःचा उद्योग उभा करा. नोकऱ्या देणारे व्हा. मग प्रश्न आहे की आपण नक्की काय करायचं आणि उत्तर अतिशय सोपं आहे. इम्प्लिमेंटेशन म्हणजे अंमलबजावणी कठीण आहे पण उत्तर अतिशय सोपं आहे. नवीन स्किल्स शिकत राहायची, स्किल्स वाढवत राहायची. कोणतेही स्किल असो, कोडिंग असो, कंटेंट क्रिएशन असो, मार्केटिंग किंवा अगदी प्लंबिंग, इलेक्ट्रिक, फार्मिंग, कुठलंही क्षेत्र असो, आपल्या ज्ञानानुसार, आवडीनुसार, स्किल्सनुसार आपल्याला ज्या क्षेत्रात पुढे जाता येईल त्यात आपण पुढे जायचा प्रयत्न करायचा स्किल्सच्या माध्यमातून. प्रत्येक क्षेत्रात कौशल्याला मागणी आहे. प्रश्न इतकाच की तुम्ही कौशल्य विकास किती गंभीरपणे घेताय आणि त्यातून स्वतःला काय बनवता. म्हणूनच स्किल्स संवाद या पॉडकास्टमधून आपण या सगळ्या गोष्टींचा वेध घेणार आहोत. वेगवेगळ्या इंडस्ट्रीज मधले बदल, त्यात निर्माण होणारे नवीन स्किल्स, रोजगार संधी आणि व्यवसायाच्या दिशा, या सर्व गोष्टींवर आपण या पॉडकास्टमध्ये बोलू. त्या क्षेत्रातील उद्योग तज्ञांना आपण इथे आपल्या चॅनलवर बोलवून त्यांच्याशी आपण या सर्व विषयांवर चर्चा करू. त्यांचे अनुभव ऐकू आणि त्यातून आपल्याला काय शिकता येईल हे समजून घेऊ. थोडक्यात आपला विषय आहे कौशल्य, नोकऱ्या आणि उद्योजकता, अर्थात स्किल्स, जॉब्स अँड एंटरप्रेन्योरशिप. आणि हे सगळं आपण ऐकणार आहोत, पाहणार आहोत आपल्या मातृभाषेत म्हणजेच मराठीत, आपल्या नेहमीच्या वापरातील मराठीत. आपल्याला कुठल्याही विषयाचं वावडं नाही. अगदी IT मधल्या CICD पाईपलाईन पासून ते सिव्हिल मधल्या प्लंबिंगच्या पाईपलाईन पर्यंत सर्व विषयांवर आपण बोलणार आहोत. तुमचे जे काही इनपुट, फीडबॅक असतील ते सुद्धा आम्हाला पाठवत राहा. तुम्हाला कुठल्या विषयावर बोलायला किंवा ऐकायला आवडेल, कोणाला ऐकायला आवडेल, एखाद्या विषयातील तज्ज्ञ असेल ज्याचं नाव तुम्हाला रेकमेंड करायचं असेल ते सुद्धा तुम्ही आम्हाला सांगू शकता. आणि जाता जाता आता तुम्हाला सांगण्याची गरज नाहीच, कारण यूट्यूब बघून तुम्ही ऑलरेडी स्मार्ट झालेले आहात. तरी सांगतो की लाईक करा, कॉमेंट्स लिहा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून पुढल्या भागाचे नोटिफिकेशन मिळवा. चला शिकूया, महाराष्ट्र घडवूया, स्किल्स संवाद साधत राहूया. नमस्कार.